नमस्कार, सुजान संगोपनमध्ये आपलं स्वागत आहे। यापूर्वीच्या काही भागांमध्ये आपण बाळंतिणीसाठी काही पौष्टिक आणि चवदार पदार्थ आणि त्याचे काय उपयोग आहेत याबद्दल सविस्तर माहिती पाहिलेली आहे। आज आपण बाळंतिणीला आहारात देण्यासाठी पौष्टिक ज्वारीची आंबील कशी तयार करावी याची रेसिपी पाहणार आहोत। सुजान संगोपन या चॅनलवर आपण आपल्या बाळाच्या सुयोग्य आणि सुदृढ वाढीसाठी भरपूर सारी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता। त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राइब करा आणि सोबत असणारे बेल बटन दाबायला विसरू नका। तसेच हा व्हिडिओ आवडला तर नवनवीन पॅरेंट्स सोबत शेअर करा, व्हिडिओला लाईक करा। चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया। अगोदर मी गॅसवरती पॅन ठेवून त्याच्यावरती तेल घालून जिरी आणि लसणाची फोडणी करून घेते। फोडणी व्यवस्थित तडतडल्यानंतर मी त्याच्यामध्ये 2 चमचे ज्वारीचे पीठ घालून घेणार आहे आणि हे पीठ आपण व्यवस्थित खरपूस असं होईपर्यंत भाजून घेणार आहोत। आता पीठ व्यवस्थित भाजल्यानंतर मी त्याच्यामध्ये साधारण पाऊण ग्लास पाणी घालून हे पीठ व्यवस्थित त्याच्यामध्ये ढवळून घेणार आहे। त्याच्या कुठल्याही गाठी नाही झाल्या पाहिजे, अशा पद्धतीने पीठ हे ढवळून घ्या। आता हे थोडंसं दाटसर वाटतंय, त्यामुळे मी आणखीन थोडंसं पाणी घालून याला छान शिजवून घेणार आहे। चवीसाठी याच्यामध्ये मी थोडंसं मीठ घातलेलं आहे। तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं हिंग, थोडीशी मिरपूड देखील घालू शकता, त्याने ही चव याला छान येईल। आणि आता याला अगदी 3 ते 4 मिनिट आपण एक छान वाफ काढून घेऊया। मस्त हे पीठ शिजलं गेलेलं आहे, याला लसणाच्या जिऱ्याचा एक छान वास येतोय, खमंग असं हे पीठ शिजलं गेलेलं आहे। आता आपण गॅस बंद करून हे पीठ व्यवस्थित थंड करून घेऊया। आपलं हे ज्वारीचं शिजलेलं पीठ थंड होईपर्यंत आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, छोटासा आल्याचा तुकडा, अर्धा चमचा जिरं आणि कोथिंबीर घालून आणि चवीसाठी मिरची घालून हे वाटण अगदी बारीक वाटून घेणार आहोत। मिरची पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायची नसेल तर तुम्ही नाही घातली तरीही चालेल, पण थोडीशी मिरची घातली तर त्याला चव चांगली येते आणि तिखटपणा जाणवत नाही। अगदी कमी प्रमाणात मिरची घालून आपण याचं छान असं पाणी तयार करून वाटून घेणार आहोत। आता मी इथं हे ताक घेतलेलं आहे, हे ताक मी आजच बनवलेलं आहे, शिळं ताक घ्यायचं नाही, अगदी आज बनवलेलं ताजं ताक असायला हवं। ताक खूप थंड नसावं, अगदी रूम टेम्परेचरला असलेलं ताक घ्यायचं। आणि तिसरी गोष्ट म्हणजे ताक जास्ती आंबट नसायला हवं, कारण बाळंतिणीला त्यामुळे खोकला होऊ शकतो। असं ताजं खमंग ताक मी घेतलेलं आहे। आता ह्या ताकामध्ये मी चवीसाठी थोडीशी साखर घातली आणि आपण हे जे ज्वारीचं पीठ मिसळून घेतलेलं, शिजवून घेतलेलं होतं ते याच्यामध्ये टाकून मी रवीच्या साह्याने व्यवस्थित मिसळून घेते। ताकामध्ये व्हिटॅमिन बी, B12, कॅल्शियम, पोटॅशियम, फॉस्फेट भरपूर प्रमाणात असतं। शरीरात ऊर्जा निर्माण करण्यासाठी, लठ्ठपणा कमी करण्यासाठी, ब्लड शुगर कमी करण्यासाठी ताक उपयोगी असतं। ताकामुळे पचन सुधारतं, शरीरातील घातक द्रव बाहेर पडतात, अशक्तपणाही कमी व्हायला मदत होते। त्यामुळे बाळंतिणीच्या आहारात आपण ताकाचा समावेश करू शकता। आता हे ताक व्यवस्थित घुसळून झाल्यानंतर आपण हे जे वाटण तयार करून घेतलं होतं त्यात मी व्यवस्थित ते गाळून त्याचं फक्त पाणी आपण ह्या ताकामध्ये घालून घेऊया, म्हणजे त्याचा कुठलाही चोथा तोंडामध्ये न लागता फक्त याची छान अशी चव त्याच्यामध्ये उतरेल। आणि आता हे व्यवस्थित आणखीन एकदा घुसळून घेऊया। बाळंतिणीला आहारामध्ये देण्यासाठी हे कुठल्याही प्रकारचं एकवेळचं जेवण म्हणून किंवा नाश्ता म्हणून आपण देऊ नका। जेवणासोबत शक्यतो दुपारच्या जेवणासोबत एक तोंडी लावण्यासाठी म्हणून आपण अशा प्रकारचं आंबील बनवून बाळंतिणीला देऊ शकता। याने पोट सहज साफ व्हायला, बद्धकोष्ठता कमी होण्यासाठी मदत होते, झोप शांत येण्यासाठी मदत होते, पचन सुधारण्यासाठी मदत होते आणि शिवाय पोट लवकर भरल्यासारखंही होतं। त्यामुळे अशा प्रकारची पाचक ज्वारीची आंबील बाळंतिणीला दररोजच्या दुपारच्या जेवणामध्ये आपण तयार करून देऊ शकता। जेवण भाकरीसोबत ही आंबील तोंडी लावण्यासाठी किंवा पिण्यासाठी आपण आवर्जून करून द्यायला हवी, म्हणजे बाळंतिणीला याचे खूप सारे फायदे आणि सोबतच बाळालाही याचे फायदे मिळतील। सुजान संगोपनवर आपण आपल्या बाळासाठी भरपूर सारी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता, जसे की लहान बाळाची काळजी कशी घ्यावी, नवजात बाळाला साठी भरपूर साऱ्या उपयुक्त गोष्टी, बाळाला बालगुट्टी कशी द्यावी, हिवाळ्यात लहान मुलांची काळजी कशी घ्यावी, लहान मुलांची बौद्धिक क्षमता कशी वाढवावी, लहान मुलांची रोगप्रतिकारशक्ती कशी वाढवावी, बाळाची आणि बाळाच्या आईची कशी काळजी घ्यावी, गरोदरपणात स्त्रियांची कशी काळजी घ्यावी, याबद्दल भरपूर सारे उपयुक्त व्हिडिओ चॅनलवरती पाहू शकता। त्यामुळे चॅनलला सबस्क्राइब करा। थँक्यू।